गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. आजोबांच्या मूर्तिशाळेत कलेचे धडे घेऊन नातू कलाकार बनलाय. ही यशोगाथा वैभववाडी येथील युवा कलाकार ऋषिकेश पांचाळ यांची. वैभववाडी तालुक्यात नवोदित कलाकार म्हणून तो परिचित आहे. त्याच्या या कलेचा घेतलेला हा आढावा. ज्या वयात खेळासहित मौजमजा करायची वेळ असते त्या वयात वैभववाडी येथील ऋषिकेशला कलेचं वेड लागलं. करूळ येथील पांचाळ कुटुंबात जन्मलेला हा मुलगा वयाच्या 10व्या वर्षीपासूनच कलेत गुंतलाय. घरी आजोबांची गणेश मूर्तिशाळा असायची. त्या मूर्तिशाळेत तो लहानपणापासूनच जाऊ लागला. या ठिकाणी त्याला कलेचे धडे मिळाले. त्यामुळे कमी वयातच गणेश मूर्ती रंगवण्याचं काम तो सहज शिकलाय. शाळेत चित्रकलेची आवड होती. त्याची जोड याला मिळाली. यातून तो उत्कृष्ट कलाकार बनला. आता तो स्वतःची मोरिया आर्ट्स नावाची चित्रशाळा चालवतोय. काही वर्षापूर्वी सुरू केलेल्या या चित्रशाळेत गणेश मूर्तीसाठी मोठी मागणी वाढते. गणेश मूर्ती सोबतच शारदा मातेची मूर्ती ऋषिकेश बनवतोय. त्याच्या अंगी अनेक कला आहेत. सुंदर पेंटिंग, थर्माकॉलवर नाव, वाढदिवसाची सजावट, बोर्ड पेंटिंग आदी कामं तो करतोय. तसेच तालुक्यातील गणेश मूर्ती शाळेत तो मूर्तीचे नेत्रकाम करण्यासाठी देखील जातो. आपल्या कमी वयात ऋषिकेशनं अनेक कला आत्मसात केल्या. ऋषिकेश, तुझी ही चित्रशाळा आहे. एकंदरीत या चित्रशाळेचा कशा प्रकारे प्रवास सुरू झाला, काय सांगशील? नमस्कार, मी ऋषिकेश नंदकुमार पांचाळ. मी 3 वर्ष झाले गणपती करतोय. 3 वर्ष झाली आहे, 4थं वर्ष. कसा लोकांचा तुला प्रतिसाद कसा आहे? काय लोकांच्या मागण्या येतात? मागण्या आहेतच. पहिल्या वर्षी मला 5 मूर्त्या होत्या. आता हळूहळू मागण्या वाढत गेल्यात. आता 40 गणपती आहेत माझ्याजवळ. काय मागण्या असतात आता नवीन युगामध्ये? लोकांच्या मागण्या काय असतात? म्हणजे एकंदरीत गणेश मूर्ती कशी पाहिजे, कशा पद्धतीने त्याचा रंग पाहिजे अशी डिमांड केली जाते. तशा तुझ्याकडे कुठच्या डिमांड येतात आणि कशा पद्धतीने त्या डिमांड तू पूर्ण करतो? लोकांच्या चॉईसनुसार करायला लागतात. लोकांना आता ओरिजिनल फेटे लागतात, ओरिजिनल धोतर नेसावं लागतं. अशा मागण्या लोकांच्या वाढलेल्या आहेत. अशा डायमंड करून पाहिजे असतं लोकांना. तुझी ही जी कला आहे तू केव्हा सुरू केलीस आणि कसं ह्या कलेकडे तू आलास? लहानपणापासूनच मला आवड आहे चित्रकलेची. आणि पूर्वीपासून आमच्याकडे गणपती शाळा आहे. आजोबा करायचे पहिले, आता माझे काका करतात. काकाच करतात. करूळमध्ये आमची शाळा आहे चित्रशाळा गणपतीची. हळूहळू मी पण शिकत गेलो. आणि आता तुझ्याकडे 40 गणपती आहे म्हणतो. या गणपती मूर्त्या बनवणे आणि ह्याच्यात रंगकाम करणे याच्यात किती दिवस जातो? कोण तुला सहाय्य करतात? कसं असतं शेड्यूल याचं? मेमध्ये आम्ही मूर्त्या आणतो. कोल्हापूरहून कच्च्या मूर्त्या आणतो. आणि नंतर फिनिशिंग असते. कलर काम नंतर येतं. व्हाईट कलर असतो, बॉडी कलर करायचा. असं 2-3 महिने आमचं काम असतं. 3-4 महिने काम असतं. या कामात कुटुंबाची साथ असते. कोण मदत करतात? भाऊ असतो सोबत. एक मित्र आहे संचित, तो असतो सोबत मदतीसाठी. आणि म्हणजे अगदी ह्या कामाचं शेड्यूल तुमचं कसं असतं? म्हणजे दिवसा काम असतं, नाईटला काम असतं, कसं काम करताय? सकाळी चालू केलं की संध्याकाळपर्यंत. संध्याकाळी जरा ब्रेक, नंतर परत थोडं 8-9च्या नंतर चालू 12 वाजेपर्यंत असतं. तुमच्या चित्रशाळेमध्ये साईज किती साईजपासून केवढ्या? म्हणजे 1 फुटापासून आहेत पुढे 6 फुटापर्यंत आहे. 6-6.5 फूटपर्यंत आहे. आता म्हणजे ज्या गणेश मूर्ती तुम्ही बनवता आणि रंगून वगैरे काही काम तुम्ही करता गेले कित्येक वर्ष, कुठल्या गणेश मूर्तींना म्हणजे जास्त मागणी असते?
तुमच्याकडे कुठच्या बैठक व्यवस्था असतात की काही ठराविक बैठक व्यवस्था कशा गणपतींना म्हणजे बैठक व्यवस्थेनं किंवा कुठल्या गणपतींना मागणी जास्त असते? मागणी सगळ्याच अशा आहेत गणपतींना मागणी जास्त. आता फेटे आणि ओरिजिनल धोतर नेसवायचे आलेले आहेत त्यांना जास्त मागणी आहे. युवा पिढी आता जास्तीत जास्त ह्याच्याकडे आकर्षित झालेली असते की त्यांना म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे आता नवीन पद्धतीने गणेश मूर्ती हव्या असतात. अशा मागण्या किती येतात तुमच्याकडे आणि त्या तुम्ही कशा पुऱ्या करता? जशी जशी लोक सांगतील की आम्हाला अशी अशी मूर्ती पाहिजे तशी तशी आम्ही बनवून देतो त्यांना. आणि ओरिजिनल धोतर पाहिजे असेल कोणाकोणाला त्यांना ओरिजिनल धोतर नेसून देतो. आणि फेटा हवा असेल कोणाला तर फेटा करून देतो. अशा मागण्या कोणी सांगितली त्याच्या मी पूर्ण करून देतो. तू वयाच्या कितव्या वर्षापासून हे म्हणजे मूर्ती शाळेत काम करतोयस? कशी आवड लागली या कलेची? 8वी 9वीत असल्यापासून मी हे काम करतो आहे. आणि लहान असल्यापासून मला याची आवड आहे गणपतीची. आणि लहानपणापासूनच तसंच मी करतो आहे लहान असल्यापासून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.